नमस्कार मित्रांनो, फ्लुएंट करिअरमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे कारण आज आपण काही डेली यूज सेंटेन्सेस घेऊन आलो आहोत, जे तुम्हाला तुमच्या डेली रुटीनमध्ये आणि इंग्रजी शिकण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. या चॅनेलवर आम्ही नेहमीच तुमच्यासाठी माहितीपूर्ण आणि शैक्षणिक सामग्री घेऊन येतो, जी मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी उपयुक्त ठरते. तुम्हाला काहीतरी नवीन शिकायचं असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात. आमचं उद्दिष्ट आहे की प्रत्येकाला आनंदाने आणि सोप्या पद्धतीने नवीन गोष्टी शिकता याव्यात. आमच्या चॅनलवर तुम्हाला करिअर इम्प्रूव्हमेंट, इंटरव्ह्यू क्वेश्चन्स अँड आन्सर्स, इंग्लिश इम्प्रूव्हमेंट, यूट्यूब चॅनल ग्रोथ, जॉबविषयी माहिती मिळेल. या चॅनलवर तुम्ही नवनवीन व्हिडिओ पाहाल, जे केवळ शिक्षणाचंच नाही तर मनोरंजनाचंही मिश्रण आहे. आम्ही मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काहीतरी घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही आमच्यासोबतच राहा आणि तुमचं ज्ञान वाढवत राहा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुमच्या आवडत्या विषयावर आधारित नवीनतम व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडलेले भाग नक्की शेअर करा आणि आमचं प्रोत्साहन वाढवा. तुमचा प्रतिसाद आमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमचे प्रश्न किंवा अभिप्राय आम्हाला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्ही तुमच्याशी संवाद साधायला उत्सुक आहोत. तर मित्रांनो, चला आजच्या विषयाला सुरुवात करूया. आज आपण काही डेली यूज सेंटेन्सेस पाहणार आहोत, जे आपले इंग्लिश इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तो पुस्तक वाचत आहे. ही इज रीडिंग अ बुक. ही इज रीडिंग अ बुक. ती पाणी पिते. शी ड्रिंक्स वॉटर. शी ड्रिंक्स वॉटर. आम्ही खेळतो. वी प्ले. वी प्ले. ते अभ्यास करत आहेत. दे आर स्टडिंग. दे आर स्टडिंग. माझे पेन हरवले आहे. माय पेन इज लॉस्ट. माय पेन इज लॉस्ट. ती गाणं ऐकते. शी लिसन्स टू अ सॉन्ग. शी लिसन्स टू अ सॉन्ग. त्याने दरवाजा उघडला. ही ओपन द विंडो. ही ओपन द डोअर. ही ओपन द डोअर. तू झोपला आहेस का? आर यू स्लीपिंग? आर यू स्लीपिंग? आम्ही बाहेर जात आहोत. वी आर गोइंग आउटसाइड. वी आर गोइंग आउटसाइड. मी माझी गृहपाठ पूर्ण केली. आय हॅव कम्प्लीटेड माय होमवर्क. आय हॅव कम्प्लीटेड माय होमवर्क. त्याला मदत हवी आहे. ही नीड्स हेल्प. ही नीड्स हेल्प. ती बागेत चालत आहे. शी इज वॉकिंग इन द गार्डन. शी इज वॉकिंग इन द गार्डन. मी चित्र काढत आहे. आय एम ड्रॉइंग अ पिक्चर. आय एम ड्रॉइंग अ पिक्चर. आम्ही सिनेमाला जात आहोत. वी आर गोइंग टू मूवी. वी आर गोइंग टू मूवी. तो गाडी चालवत आहे. ही इज ड्रायव्हिंग अ कार. ही इज ड्रायव्हिंग अ कार. मी अभ्यास करत आहे. आय एम स्टडिंग. आय एम स्टडिंग. ती मला काही विचारते. शी इज आस्किंग मी समथिंग. शी इज आस्किंग मी समथिंग. तो टीव्ही बघत आहे. ही इज वॉचिंग टीव्ही. ही इज वॉचिंग टीव्ही. मला पाणी पाहिजे. आय वॉन्ट वॉटर. आय वॉन्ट वॉटर. ती सायकल चालवते. शी राइड्स अ बायसिकल. शी राइड्स अ बायसिकल. त्यांना मदत करायची आहे. दे वॉन्ट टू हेल्प. दे वॉन्ट टू हेल्प. तू माझा मित्र आहेस. यू आर माय फ्रेंड. यू आर माय फ्रेंड. आम्ही खेळू शकतो. वी कॅन प्ले. वी कॅन प्ले. तो शाळेत जातो.
ही गोज टू स्कूल. ही गोज टू स्कूल. मला पुस्तक वाचायला आवडते. आय लाईक टू रीड बुक्स. आय लाईक टू रीड बुक्स. ती गाणं गाते. शी सिंग्स अ सॉन्ग. शी सिंग्स अ सॉन्ग. आम्ही बाजारात चाललो आहोत. वी आर गोइंग टू द मार्केट. वी आर गोइंग टू द मार्केट. मला दूध पाहिजे. आय वॉन्ट मिल्क. आय वॉन्ट मिल्क. तो मला काही विचारतो. ही आस्क्ड मी समथिंग. ही आस्क्ड मी समथिंग. ती मला बिस्किट देते. शी गिव्स मी अ बिस्किट. शी गिव्स मी अ बिस्किट. तू मला मदत करतोस का? डू यू हेल्प मी? डू यू हेल्प मी? आम्ही घरात बसलो आहोत. वी आर सिटिंग ॲट होम. वी आर सिटिंग ॲट होम. मला खेळायला आवडते. आय लाईक टू प्ले. आय लाईक टू प्ले. तू लवकर उठतोस? यू वेकअप अर्ली. यू वेकअप अर्ली. ती खिडकी उघडते. शी ओपन्स द विंडो. शी ओपन्स द विंडो. तो पेन धरत आहे. ही इज होल्डिंग अ पेन. ही इज होल्डिंग अ पेन. आम्ही शाळेत गेलो होतो. वी वेंट टू स्कूल. वी वेंट टू स्कूल. मला नवीन खेळणी आवडतात. आय लाईक न्यू टॉयज. आय लाईक न्यू टॉयज. तो पुस्तक ठेवत आहे. ही इज कीपिंग द बुक. ही इज कीपिंग द बुक. तिने टेबल साफ केले. शी क्लीन द टेबल. शी क्लीन द टेबल. मला फळ खायला आवडते. आय लाईक टू ईट फ्रूट. आय लाईक टू ईट फ्रूट. तो मित्रांशी बोलत आहे. ही इज टॉकिंग टू अ फ्रेंड. ही इज टॉकिंग टू अ फ्रेंड. ती बिस्किट खात आहे. शी इज इटिंग अ बिस्किट. शी इज इटिंग अ बिस्किट. आम्ही टीव्ही बघत आहोत. वी आर वॉचिंग टीव्ही. वी आर वॉचिंग टीव्ही. त्यांना पाण्याची गरज आहे. दे नीड वॉटर. दे नीड वॉटर. मी गणित शिकत आहे. आय एम लर्निंग मॅथ. आय एम लर्निंग मॅथ. ती हसत आहे. शी इज लाफिंग. शी इज लाफिंग. तो पळत आहे. ही इज रनिंग. ही इज रनिंग. आम्ही बाहेर खेळतो. वी प्ले आउटसाइड. वी प्ले आउटसाइड. तुझा मित्र कोण आहे? हु इज युअर फ्रेंड? हु इज युअर फ्रेंड? मला माझी वही सापडली. आय फाउंड माय नोटबुक. आय फाउंड माय नोटबुक. ती सुंदर गाणं गाते. शी सिंग्स अ ब्युटिफुल सॉन्ग. शी सिंग्स अ ब्युटिफुल सॉन्ग. आम्ही उशिरा झोपलो होतो. वी स्लेप्ट लेट. वी स्लेप्ट लेट. त्याला नवीन पेन पाहिजे. ही वॉन्ट्स अ न्यू पेन. ही वॉन्ट्स अ न्यू पेन. मला स्वयंपाक करायचा आहे. आय वॉन्ट टू कुक. आय वॉन्ट टू कुक. ती सकाळी उठते. शी वेक्स अप इन द मॉर्निंग. शी वेक्स अप इन द मॉर्निंग. आम्ही गाणं ऐकत आहोत. वी आर लिसनिंग टू अ सॉन्ग. वी आर लिसनिंग टू अ सॉन्ग. तो अभ्यास करत आहे. ही इज स्टडिंग. ही इज स्टडिंग. मला तुझी मदत हवी आहे. आय नीड युअर हेल्प. आय नीड युअर हेल्प. ती मोजकेच बोलते. शी स्पीक्स लिटल. शी स्पीक्स लिटल. आम्ही शाळेत शिकलो. वी लर्न इन स्कूल. वी लर्न इन स्कूल. तो माझा मित्र आहे. ही इज माय फ्रेंड. ही इज माय फ्रेंड. मला चित्र काढायला आवडते. आय लाईक टू ड्रॉ पिक्चर्स. आय लाईक टू ड्रॉ पिक्चर्स. ती गाडी चालवत आहे. शी इज ड्रायव्हिंग अ कार.
शी इज ड्रायव्हिंग अ कार. आम्ही लवकर घरी आलो. वी केम होम अर्ली. वी केम होम अर्ली. त्याने चहा घेतला. ही ड्रँक टी. ही ड्रँक टी. मला क्रिकेट खेळायला आवडते. आय लाईक टू प्ले क्रिकेट. आय लाईक टू प्ले क्रिकेट. ती पेन घेत आहे. शी इज टेकिंग द पेन. शी इज टेकिंग द पेन. आम्ही उभे आहोत. वी आर स्टँडिंग. वी आर स्टँडिंग. तू कधी येणार आहेस? व्हेन विल यू कम? व्हेन विल यू कम? त्यांना नवीन बूट पाहिजे. दे वॉन्ट न्यू शूज. दे वॉन्ट न्यू शूज. मी झाडू लावत आहे. आय एम स्वीपिंग. आय एम स्वीपिंग. ती बॉल फेकत आहे. शी इज थ्रोईंग द बॉल. शी इज थ्रोईंग द बॉल. तो जोरात हसत आहे. ही इज लाफिंग लाऊडली. ही इज लाफिंग लाऊडली. आम्ही घर स्वच्छ केले. वी क्लीन द हाऊस. वी क्लीन द हाऊस. मला काही विचारायचे आहे. आय वॉन्ट टू आस्क समथिंग. आय वॉन्ट टू आस्क समथिंग. ती मला मदत करते. शी हेल्प्स मी. शी हेल्प्स मी. आम्ही गप्पा मारत आहोत. वी आर चॅटिंग. वी आर चॅटिंग. त्याला नवे कपडे मिळाले. ही गॉट न्यू क्लॉथ्स. ही गॉट न्यू क्लॉथ्स. मला अभ्यास पूर्ण करायचा आहे. आय नीड टू फिनिश स्टडिंग. आय नीड टू फिनिश स्टडिंग. ती धावत आहे. शी इज रनिंग. शी इज रनिंग. आम्ही वेळेवर आलो. वी केम ऑन टाइम. वी केम ऑन टाइम. त्यांना शिकायचे आहे. दे वॉन्ट टू लर्न. दे वॉन्ट टू लर्न. मी भात खात आहे. आय एम इटिंग राईस. आय एम इटिंग राईस. ती झोपली आहे. शी इज स्लीपिंग. शी इज स्लीपिंग. आम्ही परीक्षा दिली. वी टूक द एक्झाम. वी टूक द एक्झाम. त्याने गाडी घेतली. ही बाउट अ कार. ही बाउट अ कार. मला नवीन पुस्तक हवे आहे. आय वॉन्ट अ न्यू बुक. आय वॉन्ट अ न्यू बुक. ती हसत आहे. शी इज स्माइलिंग. शी इज स्माइलिंग. आम्ही मित्र आहोत. वी आर फ्रेंड्स. वी आर फ्रेंड्स. त्यांना बाहेर खेळायला आवडते. दे लाईक टू प्ले आउटसाइड. दे लाईक टू प्ले आउटसाइड. मला चहा आवडतो. आय लाईक टी. आय लाईक टी. ती बागेत आहे. शी इज इन द गार्डन. शी इज इन द गार्डन. आम्ही खूप मजा केली. वी हॅड अ लॉट ऑफ फन. वी हॅड अ लॉट ऑफ फन. त्याला नवीन काम मिळाले आहेत. ही गॉट अ न्यू जॉब. ही गॉट अ न्यू जॉब. मला सुट्टी हवी आहे. आय वॉन्ट अ वॅकेशन. आय वॉन्ट अ वॅकेशन. ती बिस्किट खायला मागते. शी आस्क्ड फॉर अ बिस्किट. शी आस्क्ड फॉर अ बिस्किट. आम्ही शाळेत शिकतो. वी लर्न इन स्कूल. वी लर्न इन स्कूल. थँक्यू गाईज. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. आम्हाला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि यामधून तुम्ही काहीतरी नवीन शिकलात. जर तुम्हाला आमची सामग्री उपयुक्त वाटली तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि आम्हाला खालील कमेंट्समध्ये तुमचा अभिप्राय नक्की सांगा. जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा
कारण अशाच शैक्षणिक आणि मजेदार व्हिडिओंना तुम्ही मिस करू नये. नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आमच्या चॅनेलवर तुम्हाला आणखी बरेच विषय सापडतील जे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला उपयुक्त ठरतील. आम्ही दर आठवड्याला नवीन व्हिडिओ घेऊन येतो. यामुळे तुमचं शिक्षण आणि मजा दोन्ही चालू राहील. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आम्ही लवकरच परत येऊ नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शिकत राहा आणि मजा करत राहा. धन्यवाद.